नमस्कार. श्री प्रोडक्शन निर्मित सफल इंडिया सफलच्या यूट्यूबवरील कार्यक्रमात मी नेहा दोशी तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. सफल इंडिया सफल याची मूळ थीमच अशी आहे की सत्य आणि हकीकत या पार्श्वभूमीवरच आज आपण गप्पा मारणार आहोत. मराठी अभिनेते, दिग्गज कलाकार, निवेदक, गायक, दिग्दर्शक श्री प्रशांतजी दामले आणि त्यांचे सहकलाकार कविता मेढेकर लाड. आजच्या कार्यक्रमात प्रशांतजी आणि कविता मॅडम तुमचं मनापासून स्वागत. थँक्यू. मला सर्वप्रथम सांगावंसं वाटतं की साताऱ्यामध्ये बऱ्याच वर्षांनी मी आले नाटकाच्या निमित्ताने आणि आल्या आल्या थिएटरचं बदललेलं रूप बघून खूप आनंद झाला. छान वाटतंय. थँक्यू. साताऱ्यात तुमचं स्वागत. थँक्यू. साताऱ्यातल्या सर्व रसिकांचं नवीन वर्षाचं मी शुभेच्छा देतो. थँक्यू. कोणत्याही क्षेत्रात आपण ज्या वेळेला पदार्पण करतो तेव्हा सुरुवातीच्या काळात थोडंसं आपलं कन्फ्युजन असतं. काही वेळेला डायलेमा असतो की आपण काय करावं, नक्की शैक्षणिक क्षेत्रात जावं की कुठल्या क्षेत्रात करिअर करावं. तर मग मला असं विचारायचं आहे की तुम्ही जर या क्षेत्रात नसता तर नक्की तुम्ही काय केलं असतं, कोणत्या क्षेत्रात गेला असता? मी ह्या क्षेत्रात नसते तर काय केलं असतं माहिती नाही. मे बी ट्रॅव्हल अँड टुरिझम केलं असतं किंवा करिअर सुद्धा केलं नसतं. मे बी आय वुड हॅव बिकम अ जस्ट हाऊसवाईफ. पण मला एवढी खात्री आहे की मी जे काही केलं असतं आय वुड हॅव पुट इन माय बेस्ट एफर्ट्स आणि 100% दिलं असतं त्या गोष्टीला. ग्रेट. मी माझी सगळी ऑप्शन्स ओपन ठेवली होती. म्हणजे मी CA पण करत होतो, मी बॅडमिंटनसुद्धा खेळत होतो, मी गाणं पण म्हणत होतो. सगळी ऑप्शन्स ओपन ठेवली होती आणि डेफिनेटली स्ट्रगलिंग पिरियडमध्ये आपण काय करायचं ह्याच्यावर आपल्याला बऱ्याच वेळा डिसिजन घेता येत नाही. त्यामुळे ऑप्शन्स ओपन ठेवणं हे क्रमप्राप्त असतं. त्यामुळे जे ऑप्शन जास्त वेगाने पुढे जाईल ते ऑप्शन घेऊन पुढे जायचं असतं आणि मग उरलेल्या गोष्टी आपण बरोबर जर नेता आल्या तर उत्तम आहे. तर तसं माझं ॲक्टिंग हे काय करिअर नव्हतं. आय वॉज नॉट अ ॲक्टर. हे अचानक आलेलं आहे. तर त्यामुळे हे अचानक आल्यामुळे मी बेसिकली हे जर झालं नसतो तर मी सिंगर नक्की झालो असतो किंवा बॅडमिंटन प्लेअर छान झालो असतो किंवा काहीच नाही तर मग CA तरी झालो असतो. नक्की मग या क्षेत्रात तुम्ही कसं काय आलात? मग नाही, माझी एंट्री कॉलेज इंटर कॉलेज कॉम्पिटिशनमधून मी या क्षेत्रात आलो आणि साधारणपणे 6-7 वर्ष मी बॅकस्टेज किंवा मॉबमध्येच काम केलं. बिकॉज आय वॉज नॉट अ ॲक्टर. म्हणजे उभं कसं राहायचं, हात कसे ठेवायचे, व्हॉट इज ॲक्टिंग, ॲक्टिंगसाठी काय काय लागतं, व्हॉट इज स्पीच, व्हॉट इज टोनिंग, रिॲक्शन म्हणजे काय, यातली कुठलीही गोष्ट मला माहीत नव्हती. ती मला कळायला लागली साधारण 92च्या पुढे. तोपर्यंत आय वॉज जस्ट तुम्ही सांगितलेलं मी करणार एवढंच होतं. आणि मॅडम मग तुमची एंट्री कशी झाली? मी सुद्धा इंटर कॉलेज एकांकिकेतूनच सुरुवात केली. पण आय थिंक आय वॉज जस्ट लकी इनफ की मला इंटर कॉलेज एकांकिका करत असतानाच कॉलेजमध्येच मला फिल्मची ऑफर आली. त्याही वेळेस असं नव्हतं की करिअर करायचं किंवा ॲक्टर व्हायचं असंही कधी ठरलं नव्हतं. एक फिल्म करूया आणि मग परत आपला ट्रॅव्हल अँड टुरिझमचा डिप्लोमा करूया असं वाटत होतं. पण ती एक फिल्म केली. मग इनफॅक्ट फिल्म केल्यानंतर सुद्धा मी माझा डिप्लोमा करायला सुरुवात केली होती. त्यानंतर मला पहिल्यांदा नाटक ऑफर झालं. पु ल देशपांडेंची 75 होती आणि सुंदर मी होणार हे नाटक त्यांच्या 75ला करायचं होतं. तर विजय केंकरेंनी मला नाटकासाठी विचारलं. त्या नाटकाचे 7च प्रयोग करायचे, कमर्शियल नाटक नाही म्हणून खरं तर मी त्या नाटकाला हो म्हटलं. पण त्या नाटकाच्या नंतर मला असं वाटतं हळूहळू एका नाटकातून दुसरं नाटक, दुसऱ्या नाटकातून तिसरं नाटक आणि माझ्याही नकळतपणे मी कधी या क्षेत्रात म्हणजे मायामध्ये तू सुंदरनंतर 4 दिवस प्रेमाचे केलं. हो, सुंदर मी होणार नंतर मी घरोघरी नाटक केलं आणि त्याच्यानंतर मी 4 दिवस प्रेमाचे केलं. आणि मला असं वाटतं 4 दिवस प्रेमाचे हे माझं नाटक कमर्शियली जे हिट झालं, जे प्रशांत बरोबरचं माझं पहिलं नाटक. त्या दरम्यान कुठेतरी असं वाटलं की आता आपण हे बहुतेक हेच माझं करिअर होईल. हे करिअर होईल असं वाटायला लागलं. पण हे करिअर करायचं असं काही नव्हतं. पण हे आवडतंय, हे येतंय, मजा येते. असंच करत करत मी ते काम करायला सुरुवात केली. खरं तर खूप छान. म्हणजे दोघांच्याही बाबतीत असं झालंय की अगदी प्रायमरी पासून प्रत्येक पायरी चढत पर्यंत पोहोचतो. अर्थातच. त्यामुळे माझं असं स्पष्ट मत आहे की पटकन यश मिळूच नये असं माझं मत आहे. कारण पटकन यश मिळालं की मग उतरायला फार कठीण जातं. शिकत शिकत गेलं की मग आपल्याला सस्टेनिंग पॉवर आपली वाढते. बरोबर आहे. आत्तापर्यंतच्या आयुष्यातले वेगवेगळे जे टप्पे आले, यशाचा जो प्रवास होता त्याच्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये तुम्हाला कसा अनुभव आला? म्हणजे यशस्वी होण्याच्या आधीचा प्रेक्षक किंवा चित्रपट सिनेमातले इतर कलाकार, मित्रमंडळी, परिवार यांचा आधीचा अनुभव आणि आत्ताचा अनुभव याच्यामध्ये काय फरक आहे?
कसं असतं माहिती आहे का की सुरुवातीच्या स्ट्रगलिंग पिरियडमध्ये डेफिनेटली तुम्हाला बरे अनुभव येतात, चांगले अनुभव नसतात. पण मला असं वाटतं की आपण त्याच्यातून शिकायचं असतं की आपण पुढे आपल्याला यश मिळालं की कसं वागायचं नाही. सी आय लुक ॲट पॉझिटिव्ह अँगल नाही की त्यांनी समजा तू माझ्याशी वाईट वागली असली तर मी डूक धरून काही त्याच्यातून निष्पन्न होत नाही. उलट तू माझ्याशी जर चुकीचं वागले असेल तर मी कसं वागायचं नाही हे मी लक्षात ठेवायला पाहिजे की मी असं चुकीचं वागायचं नाही आहे. तरच आपण छान पॉझिटिव्हली काम करू शकतो. नाही तर एखाद्या व्यक्तीबद्दल डूक धरून काम करत बसलं की तिथे जास्त कॉन्सन्ट्रेशन होतं. जे काम माझ्याशी नेमून दिलेलं आहे किंवा जे काम मी स्वीकारलं आहे त्याच्यावर माझा फोकस होत नाही. एक्झॅक्टली. म्हणजे मला तर तेच असं वाटतं की कोण तुमच्याशी कसं वागतं हे फार महत्त्वाचंच नसतं. म्हणजे माझ्या सुदैवाने माझ्याशी खरंच सगळेजण खूपच चांगलेच वागले, मला असे काहीच वाईट अनुभव नाही. पण जसं प्रशांत म्हणाला तसं समजा एखादा वाईट अनुभव आला तर त्याच्याकडे फार लक्ष न देता आपण आपलं पुढे जायचं, आपण आपलं काम चोख करत राहायचं. त्याला जास्त फोकस करायचा नाही, कारण मग नाहीतर तुमचा सगळा फोकस त्याच्याकडे जातो की हा माझी वाईट होता मग असं. तर तसं काही करू द्यायचं नाही. कुठत बसण्यात काय पॉईंट नसतं. कुठत बसण्यात काहीच पॉईंट नसतं. यू डू व्हॉट यू आर सपोज्ड टू डू अँड दॅट्स अबाउट इट. काय बेसिक एक गोष्ट लक्षात ठेवली, हा माझ्याशी असं का वागतोय कारण मी लहान आहे, म्हणजे आपण मोठं व्हायला पाहिजे. मग फोकस माझं मोठं होण्यावर पाहिजे ना, किंवा जास्त शिस्तबद्ध काम करण्यावर पाहिजे ना. मी त्याच्यावर फोकस करायचं किंवा माझ्या कामावर फोकस करायचा, हा मुद्दा. अनुभव आपल्याला थोडक्यात आपल्यालाच घडवत असतात किंवा वाईट असतात. अगदीच. आणि कोणी फार म्हणजे जसं म्हटलं तसं की यश मिळाल्यानंतर लोक तुमच्याशी खूप चांगलेही वागतात, तेही फारसं मनावर घ्यायचं नसतं. त्याच्यावर पण फोकस केलं तरी प्रॉब्लेम होऊ शकतो. सो त्याच्यावरही फोकस न करता आपण फक्त सातत्याने आपलं काम चोख करत राहायचं, बस दॅट्स अबाउट. सी इन परफॉर्मिंग आर्टमध्ये कसं असतं की परफॉर्मन्स महत्त्वाचा असतो. परफॉर्मन्स नंबर 1 आणि त्यानंतर तुम्ही कसे वागता हे नंबर 2. या 2 गोष्टी महत्त्वाच्या असतात. की आता साताऱ्यामध्ये नाटक आहे की माझा प्रयोग सुरू झाल्यानंतर पुढचे 3 तास माझा परफॉर्मन्स कसा आहे, माझा लोकांशी संबंध आहे ना. कलाकार म्हणून मला लोकांना आय एम अन्सरेबल हे डोक्यात ठेवलं की ते व्यवस्थित जमतं गणित. तरी सुद्धा एखादा असा काही अनुभव आहे का की जो अगदी इतका सुखद आहे की आयुष्यभर आपल्याला तो आठवेल? खरंच असा खूप वाईट अनुभव की जो विसरू शकत नाही? खरं सांगू का की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सुखद आणि दुःखद दोन्ही अनुभव येत असतात. पण रात्री झोपताना माझी पद्धत अशी आहे की मी पानं उलटून झोपतो, त्यामुळे मी दुसऱ्या दिवशी सकाळी काही लक्षात ठेवलेलं नसतं. तू माझं कितीही माझं कौतुक केलंस ना तरी सकाळी मी विसरलो असतो, किंवा तू माझी किती वाईट वागलं असशील तर मी सकाळी विसरलेलो असतो. माझी दुसऱ्या दिवशीची सकाळ आणि दुसरा दिवस हा माझ्यासाठी फार महत्त्वाचा असतो. ऍब्सोल्युटली. म्हणजे आता मगाशी म्हटलं तसंच ना, जसं आपण एखादा वाईट अनुभव लक्षात ठेवत नाही तेव्हा प्रेक्षक सुद्धा किंवा अनेक लोक सुद्धा तुमच्यावर खूप भरभरून प्रेम करतात, भाबडे असतात ते खूप खरंच भरभरून. ते जर आम्ही खूप मनाला लावून घेतलं ना तर त्याचाही त्रास होऊ शकेल. त्यामुळे तेही आम्ही फारसं डोक्यात ठेवत नाही की हो ते कौतुक केलं, ऐकलं, छान, संपला विषय, दुसऱ्या दिवशी नवीन प्रयोग. प्रत्येक दिवसाची सुरुवात नवीन डेफिनेटली, तरच तुम्ही फ्रेश राहता ना. मी आदल्या दिवशीचं दुःख किंवा आदल्या दिवशीचा प्रेमाचा प्रसंग जर घेऊन मी दुसऱ्या दिवशी उठलो तर मग माझं दुसऱ्या दिवशीचा बराच वेळ त्यातच जाईल. सर आणि मॅडम, तुम्ही दोघांनी पण मराठी चित्रपटाचा भूतकाळ बघितलेला आहे, वर्तमान काळ पण बघताय, आणि या दोन्हीच्या पार्श्वभूमीवर आता तुम्हाला काय वाटतं की आता भविष्यकाळ कसा असेल? मला असं वाटतं की एक तर बघ ना, मला आपण हे डिजिटलायझेशन जरी झालं असलं किंवा आता जसे अनेक चॅनल्स झाले असले तरी सुद्धा तुमचं प्रोडक्ट जर चांगलं असेल तर फायनली लोक ते बघतात. मग ते सिरियल असो, तो सिनेमा असो किंवा नाटक असो. सो अगेन मी तुला परत आपला मुद्दा जो तो येतो, तर कलाकार म्हणून आमच्या हाती काय असतं की आपल्याकडे आलेलं काम चोख करणं. मग ते सिरियल असो, सिनेमा असो, नाटक असो. त्यामुळे मला असं वाटतं की कलाकारांनी फार त्याचा विचार न करता आपलं जे काम आहे ते चोख करत राहावं. जर तुम्ही चांगलं नाटक केलं, आज एवढ्या ह्याच्यामध्ये सुद्धा जर एका लग्नाची पुढची गोष्ट आमचं कमर्शियली चाललंय, म्हणजे खूप मला अभिमान वाटतो या गोष्टीचा की कमर्शियली नाटक लोक एकीकडे म्हणतो आपण की प्रेक्षक येत नाहीत, सिनेमा पाहायला येत नाहीत, नाटक पाहायला येत नाहीत, पण असं असताना सुद्धा लोक रांग लावून तिकीट काढून ॲडव्हान्स बुकिंग करून जर नाटक पाहायला येत असतील तर एक काहीतरी कलाकृती आमच्या हातनं चांगली घडली आहे. तर ते आपण कलाकार म्हणून आमचं एवढंच काम आहे की ते छान जे येईल काम ते चोख करत राहावं, पुढचा जास्त विचार करू नये. कारण मग ते क्षेत्र कोणतंही असो, फिल्म असो, सिरियल असो, नाटक असो, चांगलं असेल तर लोक येणार. ह्याच्यात थोडंसं मी डिफर असं करीन, ह्याच्यात चित्रपट आणि सिरियल हे माध्यम कलाकारांचं नाही आहे.
हे डिरेक्टर आणि एडिटरचं माध्यम आहे. नाटक हे जे माध्यम आहे हे आम्हा कलाकारांचं माध्यम आहे. त्यामुळे आजच्या प्रयोगात समजा मी काही चुका केल्या तर मी दुरुस्त करतो उद्या. चित्रपट आणि सिरियलमध्ये तसं होऊ शकत नाही. एकदा शूट झालं की शूट झालं. त्यामुळे सुधारणेला वाव, ॲज अ ॲक्टर सुधारणेला वाव मला नाटकात जास्त आहे. म्हणजे आज मी समजा चूक केली तर उद्या मी दुरुस्त करू शकतो ती. किंवा एखादा पोर्शन माझा परफॉर्मिंग आर्टमध्ये नोबडी इज 100% परफेक्ट. राईट फ्रॉम ड्रायव्हर टू माय बस ड्रायव्हर, रायटर टू बस ड्रायव्हर. त्यामुळे चुका, एकमेकांच्या चुका झाकत काम करण्याची ही कला आहे जी नाटकात आपण इम्प्लिमेंट करू शकतो, जी सिरियलमध्ये ॲज अ ॲक्टर मी करू शकत नाही. ते पूर्णपणे डिरेक्टर आणि एडिटरचं माध्यम आहे. त्यामुळे ती म्हणाली त्याप्रमाणे उद्या काय होणार आहे याचा विचार करायचा नाही ते चित्रपट आणि सिरियलच्या माध्यमामध्ये. आज जर मी चूक केली नाटकामध्ये तर उद्याचा मला विचार करायलाच लागतो, कारण ती चूक म्हणजे ॲज अ काय म्हणतात सिनारिओ कसा असेल ह्या दृष्टीने आपण नाही, सिरियल तुम्हाला डेफिनेटली ही म्हणाल त्याप्रमाणे तुम्हाला परफॉर्मन्स तर करावाच लागतो. फक्त अन्सरेबल इथे जास्त होता. मी नाटकामध्ये जास्त अन्सरेबल आहे, सिरियल आणि चित्रपटामध्ये अन्सरेबल. आम्ही कलाकार म्हणून अन्सरेबल नाही. म्हणजे आम्ही हात वर करू शकतो. हां, डेफिनेटली आम्ही काहीच जे लिहून आलंय ते केलं, विषय संपतो ना. इथे तसं नाही आहे. त्यामुळे माझ्या मते ॲज अ ॲक्टर माझ्या मते हे जास्त चॅलेंज आहे. प्रॅक्टिस करतानाचं नाटक आणि रंगभूमीवरचं ॲक्च्युअल नाटक याच्यामध्ये नक्की फरक काय, आणि रंगभूमीवर तुम्ही एकमेकांना कसं सांभाळून घेता किंवा कसं इम्प्रूव्ह करता? मी तुम्हाला तेच म्हटलं, ॲक्टर हा नुसता ॲक्टर्स पण असता कामा नये. जेव्हा ॲक्टर दुसऱ्या ॲक्टरसाठी काम करतो ना, को ॲक्टरसाठी काम करतो, तेव्हा तो ॲक्टर होतो. ॲक्टर अ गुड रिॲक्टर कॅन बी अ ॲक्टर. मी जेव्हा ही जेव्हा मला सांभाळून घेईल ना, देन शी इज अ गुड ॲक्टर. मी जेव्हा हिला सांभाळून घेईन देन आय एम अ गुड ॲक्टर. आमच्या चुका लोकांना जर दाखवायच्या असतील तर त्यांनी 400 रुपयाचं तिकीट का काढायचं? आणि चुका कधीही होऊ शकतात. परफॉर्मन्समध्ये चुका कधी होऊ शकतात, शब्द कधीही लडबडू शकतो, एखादे गुंतू शकतो, काही होऊ शकतं. पण ते लोकांना कळता कामा नये. ही जबाबदारी को ॲक्टरची आहे. सो को ॲक्टर शुड बी अ परफेक्ट ॲक्टर. हां, म्हणजे नुसतं मी अभिनय करतोय आणि बाकीचे 4 जणांना मी रिॲक्शन देत नाही, देन आय एम नॉट अ गुड ॲक्टर. ही म्हणजे काय म्हणतो की आता आपण मॅच जिंकतो जेव्हा, तेव्हा नुसतं एकटा कोहली खेळत नाही ना. धोनीसुद्धा मागे स्टंपिंग करत असतो, बॉलिंगसुद्धा उत्तम झालेली असते, कॅच पण पकडलेले असतात. सो 11 जणांच्या टीमचं ते सांघिक यश किंवा सांघिक अपयश असतं. तसंच इथे आहे, हे सांघिक यश किंवा सांघिक अपयश आहे. सो दिस इज मोर चॅलेंजिंग. तिथे आम्ही झटकून टाकू शकतो, ही म्हणते त्याप्रमाणे तिथे आम्ही झटकून टाकू शकतो. आमच्या हातात जे आलं ते आम्ही केलं. आणि जी इम्प्रूव्हमेंट ऑन दी स्पॉट ज्या वेळेला आपण एकमेकांना सांभाळून घेताना करतो, ती मला असं वाटतं की परमनंट आपल्यामध्ये पण होत जाते आणि त्या टोटल परफॉर्मन्स किंवा प्रत्येक प्रयोगागणिक वेगळं होतं. प्रेक्षकांच्या रिस्पॉन्सवर, प्रेक्षकांवर आमचा प्रयोग होणं हा सुद्धा एक एक्सपिरियन्स आहे. म्हणजे विनोदी नाटकाचा चॅलेंजच तो आहे. आम्ही प्रेक्षकांवर अवलंबून आहोत. सिरियसचा तसा नसतो. आम्ही आमचं काम करतो, तुम्हाला तुम्ही एन्जॉय करताय नाही एन्जॉय करताय आम्हाला वरती कळत नाही सिरियस नाटकामध्ये. पण कॉमेडी नाटकाचं प्रत्येक, म्हणून तर मी म्हणतो कॉमेडी इज अ व्हेरी सिरियस सब्जेक्ट. आमचा नाटकाचा वेग हा पूर्णपणे लोकांवर अवलंबून असतो. त्यांच्याकडून कशी दाद मिळते, काय रिस्पॉन्स. हां, म्हणजे आता तू समजा एका ठिकाणी जर बंपर लाफ्टर्स असतील, म्हणजे आता अजून डिटेलिंग करायचं झालं तर ऑडियन्समध्ये जर जास्त यंग जनरेशन असेल, यंग ऑडियन्स जास्त असेल तर आमचा लाफ्टरचा व्हॉल्यूम वाढतो. म्हणजे आमचा नॉर्मल स्पीड जर 60 km/h असेल तर त्यावेळी नाटकाचा स्पीड 70 किलोमीटर, आय मीन 50 किलोमीटर होतो तो. पण त्याचवेळी जर ऑडियन्समध्ये जास्त काय म्हणतो सिनियर सिटिझन्स असतील तर आमचा नाटकाचा स्पीड 60चा 70 होतो. किंवा करावा लागतो, पेस आम्हाला तो ठेवावा लागतो. सो हे गणित जमवणं किंवा जमणं किंवा सुचणं किंवा ऐकणं हे इथेच शक्य आहे. आणि म्हणजे आपल्याला परफॉर्म करताना प्रेक्षकांशी तितकंच कनेक्ट होणं. ॲब्सोल्युटली. तुम्ही तुमचं नाटक करता असं नाही होत, तुम्ही इट्स लाईक अ गिव्ह अँड टेक. राईट. प्रेक्षकांमध्ये कसा फरक आहे सर? आता तुम्ही देश विदेशात पण दौरे करता, तर भारतातला किंवा महाराष्ट्रातला प्रेक्षक आणि भारताबाहेरचा प्रेक्षक याच्यात काय फरक आहे? भारताबाहेरच्या प्रेक्षकांना हा प्रशांत जास्त सांगू शकेल, कारण तो खूपच सगळीकडे प्रयोग करत असतो. पण मला जो अनुभव आला तो हा की तिथल्या लोकांना फारसं नाटक पाहायला मिळत नाही. त्यामुळे ते ना असे खूप आसुसलेले असतात. त्यामुळे एवढीशी गोष्ट सुद्धा त्यांना खूप मोठी वाटते आणि त्यांना
नमस्कार, मी सुमित राघवन. श्री प्रोडक्शनचं यूट्यूब चॅनल आहे ज्याच्यावर मी लवकरच तुम्हाला भेटायला येणार आहे. तर ते चॅनल अवश्य बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू. कौतुक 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 जास्त असतं असं मला नेहमी जाणवतं, कारण त्यांना तितकीशी नाटकं पाहायला मिळत नाही. हा फरक मला जाणवतो. मला असं वाटतं की तुम्ही किती रुपयाचं तिकीट काढलं आहे ह्याच्यावर हा प्रेक्षक कसा आहे हे अवलंबून नाही आहे. 500 रुपयाचा प्रेक्षक तेवढाच असतो आणि 200 रुपयाचा प्रेक्षक IQ-मध्ये फरक नाही आहे. जे नाट्य रसिक जे आहेत, ज्यांना नाटकं बघायची सवय आहे, नाटक बघणं हे सुद्धा एक शिक्षण आहे आणि ते शालेय जीवनापासून जर सुरू झालं तर पुढची जनरेशन कायमस्वरूपी नाटकाला येत राहील. पण आता मला जे आठवतं आहे ते मी जेव्हा 92मध्ये किंवा 83मध्ये किंवा 86मध्ये ब्रह्मचारी केलं त्यावेळी जो ऑडियन्स बाल्कनीमध्ये बसायचा तो ऑडियन्स आज पुढे 500 रुपयेमध्ये बसतो. पण बाल्कनीचं नवीन ऑडियन्स तयार झालेलं नाही आहे. मुद्दा एवढाच आहे की तुमच्या खिशात किती पैसे आहे त्याच्यापेक्षा तुमचा IQ कसा आहे हा माझ्या दृष्टीने महत्त्वाचा मुद्दा राहतो. आता महाराष्ट्रात सर्वत्र जे नाट्यरसिक आहेत हे उत्तम रिस्पॉन्स देतात. ॲकॉस्टिक्स हा नाटकासाठी फार महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो महाराष्ट्रामध्ये नाट्यगृहांचा प्रॉब्लेम आहे. पण त्याचा अर्थ असा नाही की समोरचा ऑडियन्स रिॲक्ट होत नाही आहे. बऱ्याच वेळा म्हणजे काही थिएटर्स आपल्या महाराष्ट्रात असे आहेत की आमच्यापर्यंत त्यांचे लाफ्टर्स पोचत नाही, त्यामुळे आम्हाला फीडबॅक नसतो. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की ते त्यांना कळते की नाही कळते. सो तो आमच्यासाठी परीक्षेचा क्षण असतो आणि साधारणपणे हा परीक्षेचा क्षण आमच्या वाट्याला बऱ्याच वेळा येतो. तो पण एक अनुभव आहे. हो ऑफकोर्स. लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आत्तापर्यंत 4 वेळा आपल्या रेकॉर्ड्सची नोंद झालेली आहे. मग आता नक्की ह्याच्या पुढे काय आपण रेकॉर्ड करणार आहोत? पुढची वाटचाल काय आहे? मी आता रेकॉर्डच्या भानगडीत नाही, आता मी शांतपणे काम करणार आहे. कारण काय आता रेकॉर्ड करायचं म्हणजे एक टार्गेट राहतं की रेकॉर्डचं टार्गेट राहतं. माझं प्रयोगांचं टार्गेट आहे आता. एका लग्नाची गोष्ट हा जास्त जवळचा वाटतो का एका लग्नाची पुढची गोष्ट हा जास्त जवळचा वाटतो? त्या वेळेत कसं आहे त्या वेळेत करायच्या त्या गोष्टी असतात. करेक्ट. म्हणजे आता मी लहानपणी गोटे खेळायचो. आता तुला गोट्या खेळायला आवडेल का? आता नाही आवडणार का, माझं ते वय नाही आहे. त्यामुळे तू आता मला एका लग्नाची गोष्ट करायला सांगितलं तर त्या एका लग्नाच्या गोष्टीतला मन्या आणि आजचा मन्या याच्यामध्ये फरक आहे. सेम तेच म्हणते ना, त्यावेळेला ती मनी खूप जवळची वाटायची. आज आता माझ्या लग्नालाच 17 वर्ष होतील, तर मग असं वाटतं की नाही आता आय कॅन रिलेट टू दिस मनी, ज्या मनीच्या लग्नाला 20 वर्ष झालेली आहेत नाटकातल्या. माझ्या लग्नाला तर 38 वर्ष झाली. तर त्यामुळे असं वाटतं की आता मी ही जी आत्ताचे जे मनी आहेत त्यांना जास्त रिलेट करतो. अर्थातच बरोबर. त्यावेळी आम्ही त्याला रिलेट करायचो. तेव्हाही आम्ही तेवढंच एन्जॉय करत होतो. नाटकांच्या निमित्ताने तुम्ही देश-विदेश दौरे करता, बराच प्रवास करता, रात्रीची जागरणं असतात. तर मग हे सगळं करताना तुम्ही स्वतःच्या हेल्थला, प्रकृतीला कसं सांभाळता? नाही, मी वैयक्तिकरित्या सांगू का की मी आयुर्वेदावर जास्त विश्वास आहे. माझा आयुर्वेदावर जास्त विश्वास आहे आणि ॲलोपॅथी मी घेतो, नाही अशातला भाग नाही. म्हणजे मी काय सॉलिड वरून पडलो आहे असं आणि मला काहीच होत नाही असं काही नाही आहे. काय त्यावेळी मला पटकन उभं राहायचं असेल तर मला ॲलोपॅथी घ्यावी लागते. पण मला काही होऊ नये या दृष्टीने मी आयुर्वेदिक उपचार पद्धती जास्त प्रिफर करतो. आणि डेफिनेटली तुमच्या साताराचंच भूषण आहे प्रकृती सुयोग दांडेकरचं. दर 6 महिने मी येऊन तिथे प्रकृती माझी बॉडी टाकतो आणि त्याला करतो काय धुवायची ती धुवू. तुम्ही कसं सांभाळता? मी पण एक ती खाणं पिणं उत्तम करते बुवा. ती उत्तम खाणं पिणं आहे. मी काही खातो. आय एम व्हेरी मच फूडी. नाही, मी काही खातो नाही हा, म्हणजे तो काही खातो म्हणजे नॉट इज अ फूडी. त्याला काही चालतं, म्हणजे असं त्याचं फार तो चूजी नाहीये. आणि माझं असं आहे की मी खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, तर त्यामुळे तो फरक होतो. त्याला रात्रीच्या वेळेस काही आता प्रयोग संपल्यानंतर काही जेवण असेल तरी प्रशांत अत्यंत आवडीने खातो. माझं असं नाहीये, माझं जर त्या गोष्टी नसतील मी उपाशी राहीन पण मी ते नाही खाणार असं. आणि पण मी खूप पर्टिक्युलर आहे माझ्या खाण्यापिण्याच्या बाबतीत. आताही दौऱ्यावर बाहेर पडताना भाकरीच्या पिठापासून तुपाची बरणी आणि मधाची फळं सगळं सगळं व्यवस्थित. त्यामुळे ही असली की बरं पडतं जाता फूड बॅग
माझी कायम असते. कारण म्हणजे मला भूक लागली आणि आता काहीच नाहीये खायला म्हणून मला इथे काहीतरी खाल्लं पाहिजे असं माझ्या बाबतीत मी कधीच होऊ देत नाही. मला जर मिसळपाव खावासा वाटलं तर मी मुद्दामून जाऊन मिसळपाव खाईन कोल्हापूरला गेल्यानंतर किंवा काही. पण आता काहीच नाहीये जेव्हा दुसरं काही तर तो ऑप्शन आहे मग हे खायला लागेल. तर तसं माझ्या बाबतीत मी कधीच होऊ देत. माझ्या बाबतीत तसं होऊ शकतं. म्हणजे मला भूक लागली काय वडापाव आहे का ते असं मी काही खाऊ शकतो. पण हिच्याकडे काही नसतं असं बरेच वेळा नसतं. माझ्याकडे जनरली काही ना काही असतंच. त्यामुळे खाण्यापिण्याची काही काळजी करायचं कारण नाही. काहीच नाही. अगदीच अख्खी टीम काय भूक लागली की हिचीच बॅग उघडते. हो, कारण लाडू पासून ते ड्रायफ्रुट्स असं सगळं थोडं थोडं काहीतरी असतं की उपाशी नाही राहणार आपल्याकडे काहीतरी आधार. पण हो ते फॉलो करायला लागतं कारण वेळी अवेळी खाणं झोप हे सगळं मॅनेज करायचं म्हणजे आणि परत तुमचं दिसणंही तितकंच महत्वाचं आहे. सो आय ट्राय टू मेंटेन ऍब्सोल्युटली फिट राहणं महत्वाचं आहे. मग आता ह्यासोबत कौटुंबिक जबाबदाऱ्या म्हणजे मॅडम तुम्हाला जास्त असणार हो. कसं मॅनेज करता मॅडम? इट्स वर्क. म्हणून तर मी इतकी वर्ष ब्रेक घेतला खरं तर नाटकापासून. कमर्शियल नाटक मी जवळ ऑलमोस्ट 14 वर्ष, माझा मुलगा आता 15 वर्षाचा होईल. तर मी एका लग्नाची गोष्ट जेव्हा सोडलं तेव्हा माझा आय वॉज एक्सपेक्टिंग माय फर्स्ट चाइल्ड. तर माझा मुलगा आता 15 वर्षाचा होईल, माझी मुलगी आता 11 वर्षाची आहे. आता असं मला वाटलं की तोपर्यंत म्हणून मी फक्त टेलिव्हिजन करत राहिले की टेलिव्हिजन करणं कसं असतं की सकाळी म्हणजे माझ्या वेळेला मी शूटिंग करते, संध्याकाळची पुन्हा आपली मी घरी असते किंवा रात्रीची जे काही माझ्या वेळा असतील त्याप्रमाणे. आणि 30 दिवस काम नाही करत मी. तेव्हा मी गेले काही वर्ष 15 दिवस महिन्यातले काम करत होते. आणि आता नाटक सुरू केल्यानंतर मात्र मुलं बऱ्यापैकी सेट झाले, त्यांचं एक शेड्यूल आहे. त्यामुळे मी आता नाटक करू शकते. पण तेही सगळं फोनवर चाललेलं असतं की आज स्वयंपाक काय करायचं, आज भाजी ही करा, मुलांना आज हे हवंय, आज हे आणायचंय, मुलांचा आज प्रोजेक्ट आहे, वॉट एव्हर. आणि माझी मुलं पण खूप रिस्पॉन्सिबल आहेत, नवरा खूप म्हणजे व्हेरी रिस्पॉन्सिबल. तर त्यामुळे ते सगळं मॅनेज होतं. माझ्यावर काही जबाबदारी नाहीये. पूर्ण गौरी म्हणजे माझी मिसेस पूर्ण पहिल्यापासून तीच मॅनेज करते. तिने सांगितलं तुला काय करायचं ते कर. त्यामुळे मी इतकं फोकस काम करू शकतो. लकी, खूप लकी. असा कोणता रोल आहे किंवा कोणती भूमिका आहे जी तुम्हाला करायची इच्छा होती आणि त्याच्यासाठी अजूनही तुम्हाला ती इच्छा बाकी आहे किंवा वाट बघताय त्याच्यासाठी? माझं पूर्ण झालं. मला कार्टी काळच्या दुसरीमध्ये काम करायचं होतं, तेवढं केलं मी. ग्रेट कॉंग्रॅट्स. मी आणि तेजश्री प्रधानने ते नाटक केलं होतं. ओके. माझं असं काही ठरलं नाही की मला अमुक एक रोल करायचा आहे. ॲज इट कम्स. आय डोंट थिंक टू मच. टेक लाईफ ॲज इट टेक लाईफ ॲज इट कम्स. खूप पॉझिटिव्ह आहे. तुमचा सगळ्यात जवळचा मित्र किंवा मैत्रीण कोण आणि तुमच्या मते खरा मित्र किंवा मैत्रीण याची व्याख्या काय? तसं बघायला गेलं तर मी त्या नाटकापुरतं त्या लोकांशी खूप जवळचे घट्ट संबंध आहेत. म्हणजे नाटक संपल्यानंतर म्हणजे ते नाटक बंद झाल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या मार्गाने निघून जातो. इकडची पद्धत आहे. आणि नुसतंच नाटकाचं बाबतीत नाही, फिल्म्सच्या बाबतीत, सिरियल्सच्या बाबतीत तेही असंच होतं की तुम्ही आज 4 दिवस असून सिरियल 10 वर्ष चालू होती. 10 वर्ष आम्ही वी वर लाईक फॅमिली. कारण 25 दिवस तुम्ही ऑलमोस्ट एकत्र काम करता. सेम विथ हिम. नाटक चालू असताना तुम्ही इतके एकत्र असता तर तुमची मैत्री झाल्याशिवाय तुम्ही इतकं काम करू शकत नाही. पण समहाव आफ्टर दॅट प्रोजेक्ट झाल्यानंतर तुम्ही किती कॉन्टॅक्टमध्ये राहायचा प्रयत्न केला. म्हणजे वन्स इन अ वे मे बी आम्ही कॉल करू, भेटू, पण ऑल द वे उठून मित्र म्हणून असं भेटायला फार तेवढा वेळ. कारण प्रत्येक जण आपापल्या प्रोजेक्टमध्ये पुढचा बिझी झालं असतं ना. आपला ही पद्धत म्हणजे अशीच पद्धत आहे इथे या क्षेत्राची. ही पद्धत आहे की समजा आपण एक 5 वर्ष काम केलं तर 5 वर्षांचं आपण रोज काही भेटणार नाही आहोत. पण आज फोन केला असेल तुला, मग अजून एक 8 दिवसाची गॅप पडते, मग महिन्याभराची गॅप पडते, मग 2 महिन्याची गॅप पडते. तुझे प्रोजेक्ट काहीतरी चालू झालेले असतात, माझे काही प्रोजेक्ट चालू झालेले असतात. त्यामुळे इथे असं अडकाअडकी काही नाही आहे. तो प्रोजेक्ट चालू असताना तोपर्यंत सगळे घट्ट असतात. असं आहे. ते मैत्री मेंटेन करणं थोडंसं अवघड होऊन जातं. हां, पण म्हणजे मैत्री मेंटेन करणं म्हणजे आता मैत्री मेंटेन करणं मी रोज फोन करणं असं नाही आहे ना. म्हणजे आता माझा विनय येडेकर माझा मित्र आहे. आता 92 पासून आम्ही एकत्र काम करतो, पण आम्ही काय रोज एकमेकांना फोन करत नाही. पण ही इज माय गुड फ्रेंड. किंवा अतुल कुलकर्णी माझा खूप चांगला मित्र आहे. आम्ही सिनेमा एकच केलाय खरं तर एकत्र, पण आम्ही खूप चांगले मित्र आहोत. पण तरी सुद्धा मला वाटतं तरी लास्ट आम्ही कधी भेटलो 6 महिन्यांपूर्वी भेटलो असू. सो असं कधीतरीच भेटणं होतं. तो त्याच्या ह्याच्यात बिझी असतो शूटिंग्समध्ये आणि ह्याच्यात, तर तसं होत राहतं. पण म्हणजे मुद्दामून भेटणं होतच असं उठून भेटणं नाही होत.
नाहीतर खूप मित्र आहेत. माझे माझे एस्पेशली जास्त मित्रमैत्रिणी खूप आहेत ह्या क्षेत्रात. खूप छान. आता सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न. तुमच्या दोघांच्याही भोवती आज प्रसिद्धीचं वलय आहे, यश आहे आणि तुमच्यासारख्या कलाकारांना बघितलं की ह्या क्षेत्रामध्ये येऊ इच्छिणारी जी नवीन पिढी आहे त्यांना असं वाटतं की हे खूप इझी आहे. त्यात पुन्हा सोशल मीडियाची जी भर पडलेली आहे त्याच्यातनं निर्माण होणारे छोटे छोटे क्लिप्स, स्टोरीज याचाही त्यांच्यावर परिणाम होतो. तर अशा नवीन पिढीला तुम्ही काय संदेश द्याल? मी सॉरी तू बोल बोल तू बोल तू बोल. नाही, मी तेच म्हणणार होते की हे क्षेत्र जरी खूप ग्लॅमरस असलं तरी मला आज वेन आय लुक बॅक मला असं वाटतं की आय हॅव जस्ट बीन व्हेरी लकी. म्हणजे टॅलेंट एक असणं वेगळी गोष्ट आहे, पण ऑल्सो माझ्या इतपत टॅलेंटेड मला वाटतं खूप जण होते असतील, पण प्रॉब्ली आय वॉज देअर ॲट द राईट टाइम और वॉट एव्हर. सो आय वॉज लकी. नशीब सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. सो तुम्ही एक काहीतरी प्रयत्न करा या क्षेत्रासाठी, त्याच्यासाठी लागणारं जे काय आहे, भाषा छान करणं, स्वतःला ग्रूमिंग करणं, पण एक त्याला स्टँड बाय पण ठेवा. म्हणजे प्रशांत सारखा सुद्धा कित्येक वर्ष BST मध्ये नोकरी करत होता, किंवा असं काहीतरी एक समथिंग टू फॉल बॅक ऑन. तुम्ही पूर्णपणे या क्षेत्रासाठी जर, मला रिस्की वाटतं की हल्लीची मुलं मुली तुम्ही अरे पण कटथ्रोट कॉम्पिटिशन टू मच ऑफ कॉम्पिटिशन. सो तो विचार केला. काय नवीन येणाऱ्या पिढीला मी एवढं सांगेन, तुम्हाला काही येत नाही आणि काही येत आहे हे माहिती असायला पाहिजे. मांजरीसारखं आहे हे आमचं क्षेत्र, मांजरीसारखं. तुम्हाला कुठेही टाकलं तरी तुमच्या 4 पायावर उभं राहता आलं पाहिजे. बरोबर आहे. त्यामुळे तुम्हाला काही येत नाही आहे हे तुम्हाला जाणून घ्यायला पाहिजे आणि त्या अनुषंगाने डेव्हलप करायला पाहिजे. काय नुसते इंस्टाग्रामवर फोटो टाकून किंवा दुसऱ्याच्या आवाजात आपला आवाज टाकून त्याने काही घडत नाही आयुष्यात, काहीच घडत नाही. म्हणजे मी तर म्हणतो यू आर वेस्टिंग युअर टाईम. त्यापेक्षा तुम्ही मराठी उत्तम वाचा. म्हणजे ज्या लँग्वेजमध्ये तुम्हाला काम करायचं आहे त्या मुळात त्या लँग्वेजवर तुमची कमांड असणे फार गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला छान वाचता आलं पाहिजे. तुम्ही जे वाचताय काय आहे, ॲज ए ॲक्टर म्हणून सगळ्यात इम्पॉर्टंट आणि सगळ्यात अवघड गोष्ट कुठली आहे की लेखकाची वाक्य ही माझी वाक्य हे समजून मी बोलायचं आहे. आत्ता मी जे बोलतो आहे की आत्ता ही जे बोलते उत्स्फूर्त बोलतो आहे, आमचं आम्ही बोलतो आहे, पण लेखकाची वाक्य आम्ही आमची समजून बोलायला थोडासा वेळ लागतो ती पचायला. त्यासाठी रिहर्सल, नाटकाची रिहर्सल त्यासाठी असते. त्यामुळे तुम्हाला काही येते आणि काही येत नाही हे तुम्हाला जोपर्यंत कळत नाही त्यामुळे यू वोंट बी ॲक्टर. त्यामुळे घाई न करता फोटो बिटो टाकून काहीही होत नाही. शून्य. यू आर वेस्टिंग युअर टाईम. म्हणजे आय एम रिपीटिंग दिस. नाहीच. आणि या क्षेत्रामध्ये बोलबच्चन सिरियल चित्रपटाला चालेल, नाटकात चालत नाही. नाटकात पहिल्या प्रयोगात तुम्ही उघडे पडता किंवा पहिल्या रिहर्सलमध्ये उघडे पडता. म्हणजे एखादा ॲक्टर मला तो खूप छान, काय मस्त बोलतो यार तो, पण नंतर तो जेव्हा इथे उभा राहतो, जेव्हा त्याची बोबडी वळते तेव्हा कळतं व्हेअर ही स्टँड्स और वेअर शी स्टँड्स. त्यामुळे ते चित्रपटात सिरियलमध्ये चालेल, नाटकामध्ये हे असलं उथळपणा फालतूगिरी चालत नाही. कारण इथे जसा तिथे वेळ नसतो तसा इथेही वेळ नसतो अशा गोष्टींवर वेळ घालवायला. ग्रूमिंग आम्ही इथे करू शकतो, शून्यापासून इथे सुरू होत नाही. हे अनेक नाटकं पडण्याचं कारण ते आहे असं माझं मत आहे स्पष्ट. आज तुम्ही आमच्या कार्यक्रमात आलात, आमच्याबरोबर गप्पा मारल्यात, खूप छान वाटलं, खूप मजा आली. इथून पुढच्या तुमच्या वाटचालीसाठी श्री प्रोडक्शनतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जोड़ चला है तिनका तिनका, तू है अपना कल, नाता बांध के सबके दिल का जीत लिया हर पल. हर मंजिल पाकर तू चल, हर ख्वाब सजा कर तू चल, हर मुश्किल मोड़